नमस्कार, मी अन्विता. माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी ॲमेझॉनवरून आम्ही ऑर्डर केलेला OnePlusचा 9RT हा मोबाईल अनबॉक्सिंग करणार आहोत. ॲक्च्युली हा जो मोबाईल आहे आम्ही 26 जानेवारीला स्टोअरमध्ये पाहिलं होतं, बट आउट ऑफ स्टॉक असल्यामुळे आम्हाला ऑनलाईन हा मोबाईल परचेस करावा लागला आहे. तर मोबाईलची डिलेवरी आज होणार आहे. तुम्हालाही हा मोबाईल जर परचेस करायचा असेल तर मोबाईलची लिंक ॲमेझॉन परचेस लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्यावर क्लिक करूनही तुम्हीही हा मोबाईल परचेस करू शकता. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया आणि पाहूया की OnePlus 9RT हा मोबाईल कसा आहे तो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. काय आहे बॉक्समध्ये? Aditya, what is this? It's so big. Hey, move it. Oh no. Oh no. Dun, dun, dun. Where? Which color is this? And the red colors books. Very nice. OnePlus 9RTचा अनबॉक्सिंग पाहिलं. आता आपण मोबाईलचा रिव्ह्यू पाहूया. तर हा आहे मोबाईलचा बॉक्स. आता ह्या बॉक्समध्ये काय काय भेटलेलं आहे आपल्याला ते पाहूया. फर्स्ट तर मेन आपला बेसिक मोबाईल हा आहे. ह्याला आपण नंतर पाहू. मोबाईलसाठी कवरसुद्धा दिलेला आहे ज्यावर OnePlusचा लोगो आहे. खूप छान क्वालिटीचा मोबाईल कवर आहे. चार्जिंग ॲडॅप्टर OnePlusचं. USB केबल किंवा चार्जिंग केबल बोलता येईल. थिक आहे खूप चार्जिंग केबलही. सिम कार्ड स्लॉटची पिन आहे. त्यानंतर हा एक एनव्हलप दिलेला आहे. आता या एनव्हलपमध्ये काय काय आहे ते आपण पाहूया. फर्स्ट आहे क्विक स्टार्ट गाईडचं मॅन्युअल, ज्यामध्ये सर्व डिटेल्स दिलेली आहे. त्यानंतर मोबाईलची सेफ्टी इन्फॉर्मेशन दिलेली आहे सर्व यामध्ये. रेड केबल क्लबचं कार्ड दिलेलं आहे. ह्याचे ॲक्च्युली बेनिफिट्स काय आहेत माहिती नाही आहे, त्यावर मी सर्च करून पाहणार आहे. बट तुम्हाला ती डिटेल्स स्क्रीनवर साईडला दिसून जाईल की या कार्डचे काय बेनिफिट्स आहेत ते. त्यानंतर हे OnePlusचे स्टिकर्स दिलेले आहेत, जे तुम्हाला हवे असतील तर तुम्ही स्टिक करू शकतात. ऑब्व्हियसली आम्ही तरी मोबाईलवर स्टिक नाही करणार आहोत. इतर कुठे तुम्हाला स्टिक करायचे असतील तर तुम्ही करू शकता. असे स्टिकर्स दिलेले आहेत.